14 जानेवारी रविवार रोजी एक लहान मुलगी मिसिंग झाली होती. सकाळी 15 तारखेला अशी माहिती मिळाली की तिचा मृतदेह मुदखेड सिटीच्या जवळ सापडला. या प्रकरणात 10 टीम तयार करण्यात आल्या आहेत व ते आरोपीचा तपास करतायत. सायबर टीम आहे, एसीबीची टीम आहे, लोकल पोलिसांची टीम आहे आणि सिनियर ऑफिसर ऍडिशनल SP आहेत. आरोपी अद्याप सापडलेला नाही. ही एक ब्लाइंड केस आहे व खूप दुर्गम गाव आहे. गावामध्ये CCTV किंवा इतर टेक्निकल मदत मिळत नाही, पण सर्व टीम योग्य टीम ग्राउंडवर फिरत आहे, प्रयत्न चालू आहेत अशी माहिती अतिरिक्त पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी दिली आहे. आणि ते सकाळी 15 तारखेला असं माहिती मिळाला की त्यांची डेड बॉडी नमुदखेड सिटीच्या जवळमध्ये सापडला. आणि त्याच्या जे 14 मिसिंगची रिपोर्ट आली त्यानंतरचे सुद्धा तपास चालू होता. त्याची शोधण्यासाठी SDPO DYSP स्वतः इकडे हजर होता. रात्रीमध्ये डॉग स्कॉड, जे टेक्निकल टीम, हा सर्व ऑलरेडी स्पॉटवर होता. पण ते एक सुदूर गाव आहे आणि जे बॉडी सापडली ते खूप लांब होतं. ते जवळपास 13-14 किलोमीटर असा ते लांब बॉडी सापडली. तेच रात्रीमध्ये शोध लागू शकला नाही आणि डेड बॉडीज सकाळी सापडली. ते आत्ता तपास चालू आहे. आमची जवळपास 10 टीम हा पूर्ण जे आरोपीचे तपासणीसाठी इकडे हजर आहे. सायबरची टीम आहे, LCBची टीम आहे, ते लोकल पोलीसची टीम आहे आणि सिनियर ऑफिसर म्हणून ऍडिशनल SP स्वतः 2-3 दिवसापासून इकडे स्वतः हजर आहे. 24 आवर्स ते कॅम्प करत आहे इकडे. SDPO सुशील तेसुद्धा कॅम्प करत आहे एरियामध्ये. आणि आमची जवळपास 10 टीम इन्क्लुडिंग टेक्निकल टीम तपासण्यासाठी इकडे आहे. आणि आज मीसुद्धा आणि IG सर यांनीसुद्धा व्हिजिट केलेला आहे स्पॉट. उनके फॅमिली से मिले, स्पॉट को व्हिजिट किया. तो तपास जे योग्यता जे होणार ते चालू आहे. अनफॉर्च्युनेटली अभी तक मिला नाही, अभी तक सापडला नाही आरोपी आणि डिटेक्शन झालेली नाही. रिजन आहे की एक जवळपास हा एक ब्लाइंड केस आहे आणि खूप सुदूरच्या गाव आहे. गावामध्ये काही CCTV किंवा अदर टेक्निकल जे हेल्प ते मिळत नाही. पण मला वाटतो की आमचे सर्व टीम जे योग्य टीम आहे ते ग्राउंडवर आहे आणि ते एरियामध्ये फिरत आहे आणि ते प्रयास